हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत खूपच स्पंजी आणि हेल्दी म्हणजेच गव्हाच्या पिठाचा चॉकलेट केक। आणि विशेष म्हणजे हा चॉकलेट केक आज आपण बनवणार आहोत कुकरमध्ये, तेही अंड्याशिवाय। तर चला आपण व्हिडिओला सुरू करूयात। तर मी इथे एक कुकर घेतलेला आहे जे जाड बुडाचा आहे। आपण हा केक कुकरमध्ये किंवा कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो। तर मी इथे एक कुकर घेतलेला आहे आणि हे आपल्याला गॅसवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे एक 15 ते 20 मिनिटांसाठी। किंवा जर तुम्ही कढईमध्ये बनवत असाल तर कढई आपल्याला प्रीहीट करून घ्यावी लागेल। आणि दुसऱ्या एका पातेल्यामध्ये आपण इथे तेल घेणार आहोत, जे आपलं रेग्युलर भाज्यासाठी तेल वापरतो तेच तेल घ्यायचं आहे, मोठे 4 चमचे। आणि त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत पाऊण वाटी पिठी साखर। पण ही पिठी साखर आपल्याला चाळून घ्यायची आहे। जी माझ्या घरामध्ये साखर होती रेग्युलर तीच मी मिक्सरमधनं पावडर करून घेतलेली आहे। आणि ती साखर आपल्याला पाऊण वाटी घ्यायची आहे आणि 2 टेबलस्पून आपल्याला मिल्क पावडर इथे वापरायचं आहे। तर पिठी साखर आणि मिल्क पावडर दोन्ही एकत्रित आपल्याला चाळून घ्यायचं आहे। आणि ते चाळल्यानंतर आपण ते व्यवस्थित असं मिक्स करूया तेलामध्ये। अगदी 1 ते 2 मिनिट आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त वेळ याला फेटायची गरज नाही। आणि हे सगळं एकत्रित मिक्स झाल्यानंतर आपण त्यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ टाकणार आहोत। त्या गव्हाच्या पिठामध्ये 1 टेबलस्पून आपल्याला कोको पावडर टाकून घ्यायची आहे आणि 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा म्हणजेच खायचा सोडा यामध्ये घ्यायचा आहे आपल्याला। आणि हे सगळंच एकत्रित आपण परत एकदा चाळून घेणार आहोत। तर केक बनवते वेळी जे काही आपण इन्ग्रेडियंट्स घेतो तर ते सगळे चाळणं हे कंपल्सरी असतं, की त्यामुळे आपला केक जास्त फ्लफी बनतो, एकदम हलका स्पॉन्जी आणि जे काही इन्ग्रेडियंट्स आहेत ते व्यवस्थित एकत्रित होतात। त्यासाठी चाळणं ही स्टेप खूप महत्त्वाची आहे। आणि चाळून घेतल्यानंतर आपण सगळं एकत्रित करूयात। आता मी इथे सगळं एकत्रित केलेलं आहे। त्यानंतर आपण त्यामध्ये चॉकलेट फ्लेवरचा केक बनवतोय, त्यामुळे आपण इथे चॉकलेट इसेन्स टाकलेला आहे 2 थेंब। आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं दूध लागेल, मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे। तर ते आपण एकदम ओतणार नाही आहोत, जसं लागेल तसं त्याप्रमाणे आपण ते थोडं थोडं त्यामध्ये मिक्स करून आपल्याला ते बॅटर तयार करायचं आहे। म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपल्याला किती दूध लागेल याचा, त्यामुळे आपल्याला एकदम दूध ओतायचं नाहीये। तर मी इथे 1 कप दूध घेतलं होतं आणि ते कम्प्लीटली 1 कप दूध लागलेलं आहे 1 वाटी गव्हाच्या पिठाच्या केक बनवण्यासाठी। तर आता हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे। तर आपण जास्त वेळ न घालवता लगेचच ज्या भांड्यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे त्या भांड्याला आपण अगोदर तेलाने ग्रीस करून घेऊयात। तर यासाठी आपल्याला बटर पेपर वापरायची बिलकुल गरज नाही। आपलं जे साधं रेग्युलर तेल असतं तेच तेल आपण भांड्याला सगळीकडे लावून घेऊयात आणि त्यामध्ये आपलं केकचं बॅटर आपण ओतून घेऊयात। तोपर्यंत आपलं कुकरसुद्धा मस्त गरम झालेलं आहे। आणि बॅटर ओतल्यानंतर 2 ते 3 वेळा आपण हे अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे। आणि आता कुकरवरचं झाकण काढायचं आहे आणि त्यामध्ये एक आपण वाटी ठेवणार आहोत। यामध्ये मीठ किंवा वाळू कुणी वापरतं, पण आपण काही वापरणार नाहोत। फक्त एक उंच जी वाटी असते आपल्या घरातली ती आपण ठेवणार आहोत। ती अशी उलटी ठेवायची आहे आणि त्या वाटीवरती आपण ते केकचं भांडं ठेवणार आहोत। आणि वरतून आपल्याला झाकण घ्यायचं आहे आणि हे आपल्याला 40 ते 45 मिनिटं कमी गॅसवरती हा केक बेक करून घ्यायचा आहे आपल्याला। वाव, एकदम मस्त फुललेला आहे आणि खूप छान प्रकारे आपला केक इथे बेक झालेला आहे। तर आपण एकदा चेक करूया, टूथपिकने किंवा सुरीने सुद्धा तुम्ही चेक करू शकता। जर ते एकदम प्लेन निघालं तर आपला केक परफेक्टली बेक झालेला आहे। तर तुम्ही पाहू शकता केकला जे साईडने कडा सुद्धा सोडलेल्या आहेत, म्हणजेच आपला केक छान असा बेक झालेला आहे। आणि चॉकलेट फ्लेवर असल्यामुळे त्याचा वास सुद्धा एवढा मस्त येतोय ना। आता मी परत एकदा या कुकरवरती झाकण झाकून ठेवते आणि आता मी गॅस बंद करते आणि एक 10 ते 15 मिनिटांसाठी मी हा केक कुकरमध्येच ठेवणार आहे। त्यानंतर आपण कुकरच्या बाहेर काढूयात आणि केक पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण तो भांड्यामधून बाहेर काढून घेऊयात। केक खायला तर बऱ्याच जणांना आवडतो, पण तो मैद्याचा असतो, शिवाय तो बनवण्यासाठी ओव्हन लागतं आणि त्यामध्ये अंडीसुद्धा असतात। ह्या सगळ्या ह्याच्यामुळे आपण केक जास्त बनवत नाही किंवा खाल्लासुद्धा जात नाही।
पण हा जर हेल्दी केक गव्हाच्या पिठाचा अगदी घरच्या सगळ्या साहित्यामध्ये उपलब्ध होणारा हा केक जर तुम्ही बनवला तर तुम्हालाही आवडेल आणि तुमची मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील। आता हा केक पूर्ण गार झालेला आहे। आता आपण कट करूयात आणि तुम्ही पाहू शकता की किती इझिली हा केक कट होतोय। दिसायला जितका यम्मी आहे, खायला तितकाच टेस्टी आहे। आता मी एक पीस कट करून घेतलेला आहे। तर तुम्ही पाहू शकता याची जाळी किती मस्त पडलेली आहे आणि एकदम हलका फुलका झालेला आहे हा केक। तर ही रेसिपी घरी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा। जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद। भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।